ते तुम्हाला आवडलं नाही, ते तुम्हाला परवडलं नाही, तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून 5 वर्ष पूर्ण करायची होती, त्यासाठी तुम्ही शिवसेनेचं जे काय पानिपत होत चाललं ते उघड्या डोळ्याने पाहत होता। कुठल्या परिस्थितीत शिवसेना भाजपा युतीचं सरकार झालं आलं ते आपल्या सगळ्यांना माहित आहे। आम्हाला जो निर्णय घ्यावा लागला तो का आम्ही आनंदाने घेतलाय? त्याच्यामध्ये काय आम्हाला आनंद झालाय? अशातला भाग नाही। निर्णय घेताना आम्हालाही वेदना झाल्या, आम्हालाही वाईट वाटलं, पण गेल्या 2.5 वर्ष जी खदखद होती तिचा उद्रेक कधीतरी होणारच होता। आणि म्हणून 3 महिन्यापूर्वी जून मध्ये त्याचा उद्रेक झाला, त्याची दखल राज्याने नाही, देशाने नाही, त्या जगातल्या 33 देशांनी घेतला। कारण हे परिवर्तन, हा उठाव, ही क्रांती होती। आणि म्हणून इंग्रजांना देखील 1857 ला जो उठाव केला आपल्या लोकांनी, तेव्हाही त्यांना वाटलं होतं गद्दारी होती, ती गद्दारी होती, ती देखील क्रांती होती स्वराज्य मिळवण्यासाठी। आणि आम्हाला देखील महाराष्ट्राला या जोखडातून, अन्यायग्रस्त लोकांच्या जोखडातून मुक्त करायचं होतं। म्हणून आम्ही हे पाऊल उचललं, धाडसी पाऊल, त्याला देखील धाडस लागतं, येळ्या गाभाळ्याचं काम नाही। हा एकनाथ शिंदे या जनतेच्या सेवेसाठी अखंड काम करणारा कार्यकर्ता आहे, त्याला मला जीवाची माझी पर्वा नाही। वेडे लोकच इतिहास घडवत असतात। आणि म्हणून आज तुम्ही सांगताय की भाजप बरोबर जायचं होतं तर राजीनामे देऊन निवडणुकीला सामोरे जा। मला सांगा 2019 ला जेव्हा तुम्ही महाविकास आघाडी सरकार बरोबर गेलात तेव्हा तुम्ही राजीनामे दिले होते? जनादेश डावलला ना तुम्ही, जनतेच्या मताच्या विरुद्ध तुम्ही निर्णय घेतला, मग तेव्हा राजीनामे दिले? 2.5 वर्षात मगाशी रामदासबाईंनी सांगितलं, किती वेळा मंत्रालयात गेलात? 2.5 वर्षात 2.5 तास फक्त? कसं सरकार चालणार, कसा कारभार चालणार? तुमचा कारभार कोणालाही आवडत नव्हता, फक्त कोविड कोविड करून आपण सगळ्यांना घरात बसवलं, दुकानं बंद केलीत, मंदिरं बंद केलीत, बाजारपेठा बंद केल्यात, पण तुमची दुकानं मात्र सुरू होती। काय कसली होती ती मी बोलत नाही, पण चालू होतं ते मला माहीत होतं, माझ्याशिवाय जास्ती कोणाला माहीत असणार। एकेकाळी या देशात हिंदूला हिंदू म्हणून घ्यायची भीती वाटायची, बाळासाहेबांनी ती परिस्थिती बदलली। गर्व से कौम हिंदू है हा नारा बाळासाहेबांनी बुलंद केला, पण आघाडीचं सरकार टिकवण्यासाठी आमच्या नेतृत्वाला हिंदुत्व सोडावं लागलं। हे दुर्दैव, बाळासाहेबांचा उल्लेख हिंदू हृदय सम्राट करताना देखील तुमची जीभ कचरू लागली, तुम्ही त्यांना केवळ शिवसेना प्रमुख म्हणू लागलात। मग मला सांगा, विचारांची कास कोणी सोडली, तुम्ही का आम्ही? 6व्या मजल्यावर मुख्यमंत्री म्हणून बोर्ड लागला यातच तुम्हाला खुशी होती, सरकार मात्र काँग्रेस एनसीपी